ऑलमोस्ट झाला असा आणि तुम्ही बघताच की गोडी आपण उभी केली असा आणि त्याच्यावर दुर्वाचे फोटो काढतो. माझे फोटो झाले असतात. कोणा पोळ्या आणि भाकऱ्या तर मंडळी हे सुकं चिकन आणि हे चिकन रस्सा. आता जोरात तयारी आहे. नमस्कार मंडळी, ओंकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज रविवार असा आणि आज एकदम स्पेशल दिवस असा, कारण की आज गुढीपाडव्याचा फोटोशूट करूचा असा चॅनलसाठी आणि एक स्पेशल गेस्ट येतले आहेत. ते मेकअप करतले आहेत ना, होय ना. त्यांचं इंस्टाग्राम ID आम्ही देतलो आणि पहिल्यांदा आम्ही पहिल्यांदा आम्ही चॅनलवर फोटोशूट दाखवतलं, मतलब बिहाइंड द सीन वगैरे काय चालला काय नाही चालला आणि ते फोटोज पॉसिबली गुढीपाडव्याक आम्ही टाकतलो अशी आमची इच्छा असा. आता एडिट वगैरे करून 2 दिवसच रावले असत, तर बघूया कसा काय जमता. तर त्याच्या आधी आता सकाळी नाश्त्यात दुर्वान काय बनवला तर बघूया आपण. तर काय आज नाश्ता? आंबोळी आणि चटणी. तुम्ही ऑलरेडी आंबोळी आणि चाय पियाला आहे. मला भूक लागली सकाळी तर मी गरम आंबोळे आणि चाय पियाला आहे. पण आता आंबोळी आणि चटणी असा, तर मी काय थांबले नाही चटणीसाठी. आपली चाय आणि आंबोळे मस्तपैकी. तर आपले चाय आणि आंबोळे मी खाऊन घेतलं आहे. 5-6 आंबोळे खाल्ले, एकदम मस्त झाला. आणि आज जेवणात काय? चिकन वडे, चिकन भाकरी, काय चिकन आणि आंबोळ्या. तर चिकन आणि आंबोळ्या, भात वगैरे असा आजचा प्लॅन असा. तर बघूया आता. ताव मी लवकर नाश्ता केला कारण की खाली जायचा, चिकन आणून जायचा. तर आता चिकन आणून जातं आहे थोड्या वेळ, तसं नाश्ता वगैरे होतं. तर आपल्याकडे आज भरपूर सारे पाहुणे येले असतात आणि फोटोशूट करण्यासाठी स्पेशली येतले फोटोशूट करण्यासाठी. आता दुपारी म्हणजे सकाळी येतले आहेत नाश्त्यासाठी. तर थैसून मग फोटोशूटचा चालू होता ना. त्याच्या आधी मग वाटलं नाश्ता करूया, जेवणाची तयारी करूया, मग नंतर घाई नाही व्हायची. तर चला आता माझं नाश्ता झालं, बाकी यांचा नाश्ता होतलो आणि मग जेवण ना. नाश्ता झाला का? मग दुर्वा नाश्ता करेल आणि मग नंतर आपण भेटू. चला. आमच्याकडे, तुमच्याकडे कसं आहे? 80-280 काहीतरी असतं. मटन निवळ. काय ठरलं? 1.5 किलो चिकन आणि 1.5 पावणे 2 ना. कोथिंबीर आहे. निवळ काय माहिती? निव्वळ म्हणजे काय असतं? म्हणजे कापलेलं साफ करून मग वजन करणार. पाव किलो नाही तर अर्धा किलो. आम्हाला पाव किलो 2 टाइम होतं. 2 टाइम परत कट केलेलं. मग बिर्याणी आता कशा बिर्याणी? साधा भात आणि सोलकढी. हो बदला काय करत होतं? चला. तर चला मंडळी, मी आता चिकन आणून चाललंय खाली. चला मंडळी, चिकन घेऊन येले. 1.5 किलो चिकन दाखवायचं. माका काय माहिती लोकांना कसं काय त्याला चिकनच आणलंस का काय आणलं. तर हैसर अजून नाश्त्याचा कार्यक्रम चालू असा आणि काय वाटप काढलं ना असं ना. वाटप काढलंय. हैसर कांदा भाजून ठेवला ना आणि या 1.5 किलो चिकन.
तर आता चिकन बनवची प्रोसिजर चालू होतली या, पण अजून नाश्तो संपलो नाही. अजून किती जण बाकी असत? 2 जण बाकी असत. ओके, बरं आहे. आणि बाकी मी सगळं सामान घेऊन येलं आहे. थोडा दूध बीत पण बाकी होता, ताव घेऊन येलं आहे. मसाला विसरलो. ओ शिट. आता सागरला बोलू? कुठे आला तो? मला काय माहिती. परत जावं लागेल किंवा मग मी येताना आणू. 11:30 12पर्यंत येईल मी. तोपर्यंत टाकणार नाही ना फोडणीला. म्हणजे माका बेलापूर काय काम असा, त्याच्यासाठी मी निघतलं आहे आता 10 मिनटात. मग येताना मग मसाला आणि काय अजून वया असतात तर घेऊन येतलं आहे. तर चला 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 आता तयारी करूया. माका निघूचा असा तवसर दुर्वा चिकनची तयारी करत आणि बाकी बाहेर सगळे बसले असत. अजून दोघा यायचे असतात, माझा मेवणं आणि मेवण्याची बायको. तर तेच मेन असतात. म्हणजे मेवण्याची बायको जी आहे ती दुर्वाची तयारी करतली आहे आणि फोटोशूट वगैरे करतली आहे. आता पहिला अजून नाश्ता आणि जेवण व्हायचा, त्याच्यानंतरचे कार्यक्रम बाकी असतात. तर चला मंडळी, आता मी घरा गेलो आहे. बरंच लेट झालं माका बेलापूरला. आता मी बारक्यात सदरो वगैरे घेतला. तर सदरो बघा कसं वाटतं बारक्या, कारण बारक्याची सदरे एकदम छोटे होते. तर आता घरात जाऊन बघा काय कंडिशन असा. दरवाजा लावतो. अरे यार कब आओगे, कब? ये सब पकड़ा? तैयारी करने के है. चला चला चला. अरे इथं तर गाव जेवण भरलंय त्या आईला. साधा एकदमच साधा होता. चला आता आपण मंगळवारी पण जाऊया. झाला फोटोशूट झाला. ब्लाऊज दे आधी. हे काय, हे आण ते आण ते आण. मी कसा पोचणार घरी बिचारा. करायची ना अजून. झाली. ओ मी अजून लक्ष नाही दिलं. मी माझ्याच अजून ह्याच्यातून बाहेर नाही आलोय. फोटोग्राफर द मायनस क्रिएशन्स. सांगा तो व्हाईटवाला एकदमच साधा होता ग. रेड आणि ह्याच्यात ब्ल्यू चांगला होता. तर तू बोली व्हाईटच चांगला. मंडळी चला मी इलंय आता. आणि तुम्ही बघला सगळी तयारी चालू असा ऑलरेडी. आता माझी तयारी बाकी असा. तर मी फ्रेश होतले आणि मग तयारी करतले. मग ह्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही गुढीपाडव्याचा फोटोशूट बघतालास. तर आता पहिल्यांदाच करतो होता, माहीत नाही माका कसा होता ना. आणि फोटो कसे येतले माहीत नाही. माहीत नाही माका. तर बघूया, लेट्स होप फॉर द बेस्ट. तर आता तयारी करूया आणि मग भेटूया. चला. आणि हे पण आहे बत्ताशाची माळ आहे, कडुलिंब आहे, आता जोरात तयारी आहे. सगळं आणलंय प्रॉपर. हे करायला पाहिजे होतं तुम्ही. तोरण वगैरे लावायला पाहिजे होती. आता लावू ना. एक तोरण ठेवायचे. अरे आता फक्त याला पाडते मी. मामा. तर मंडळी गुढीपाडव्याची तयारी चालू आहे, म्हणजे फोटोशूटची तयारी चालू आहे. तर हे काय कडुलिंबाचा पाला, फुला, आंब्याचे टाळ. हे काय असतं ते काय? हे बत्ताशाची माळ. बताशाची माळ. हे आउट ऑफ सिलेबस आहे. गुढीला घालतात ना. आम्ही इथे गावाला करत काय असतो. बोलतात मामा याला? मामी याला काय आणि हे बोलतात? काय आहे? कशाला? याला? ही कसली फुलं आहेत? काय ग? ही जी आहे. बत्ताशात. फुलं. आणि हे बत्ताशाची माळ. आणि हे ताईचं डेकोरेशन. ओके, डेकोरेशनसाठी. आणि मंडळी हैसर गुढीची तयारी मामा करतो. तर आता काठी बांधला नाही असा आणि एका साडी वगैरे लावून मस्त आता गुढी उभी करूचा कार्यक्रम चालू असा. तर चला बघूया. पण मी काय आणलंय असं तिथे लावूया हे माळ साधं. कुठे? नको. वाटणार. मी बरोबर आहे.
मंडळी तयारी जोरात चालू असा. काय ऐकत नाही बाबा. तो दे हात झाला हा केव्हाच. रिएक्शन रेकॉर्ड करते त्याची. बाबू काय आलं. घाबरला तो. तीच आहे, आधी होती तीच आहे बघ. ही आई आहे. आल्यावर आधी स्माइल दिली. अरे हीच आई आहे ती, आपली वालीच आहे, फक्त तिला नवीन कव्हर घातलंय. रडायला आला तो. सगळ्यात गेला. तो रडायला आलाय. नाव विचार तिला, तुझं नाव काय. व्हॉट इज युअर नेम. आदत नाहीये. कमी लाव. आम्ही नॅचरली गोरा आहे तेवढा बस झालो. कोण नाही करत ती, आणि चांगला दिसतो म्हणून मी. कशाला घाबरते काय माहिती. अरे इकडे लावलंय शाल होती ती काय केलीस? मला नाही. काश्मीरा केस नीट कर. हे स्टार्ट कर. यांचे माझे नीट आहेत. आणि मार. हे नीट आहे. हे मार. अरे मला लय पांढरा वाटतंय. हा पेटव तर चला मंडळी, आता तयारी झाली असा आणि आता बघूया पुढे काय शूट होतं तर माहित नाही मला आता सध्या. तर एवढी माझी तरी एवढीच तयारी होती. यांची 1 तास तयारी चालू होती दुर्वाची. तर आता सगळं ताट वगैरे रेडी केलं आणि पाडव्याची गुढीपाडव्याच्या शूटिंगची तयारी केलं. तर आता ह्याच्या पुढे बघूया की फोटोशूट कसा होता. चालेल. आता हा इकडून गेला शॉट. तो तिचा फेस हातातला हा घ्या. काय आहे? तिचा फेस घ्या आता इकडं. तू का मध्ये येते स्वयंपू या व्हिडिओ. अच्छा ती पण व्हिडिओ काढा. वाव. अगं फक्त हे घेतले ना, थोडं पुढे घेतलं ना ते कट करू शकतील का. हिचा हार येतोय ना वैभवचा. वैभव इथे ये ना. स्माइल द्या एकमेकाकडे बघा. स्माइल द्या. तो गेला बाथरूम मध्ये. हाय हाय. तयारी करेल नाही काढायचे सारे बाबूचं एकदम. तुझं जास्त ग्रे वाढवतं. तिथे बघा, तिथे बघा. काय बोलणार आहे ते. हा? बोल ना. त्याला सांग कोण जाईल. बाबू हे बघ पोच. येस बाबू इथे. येस. इथे बाबू. त्यांचं बिहाइंड तर मंडळी फोटोशूट चालू असा. जोरात येतो. हाय करा. हाय. हाय. हो तिलाच बघतोय तो. तो ही काय प्रकार चालू आहे नक्की? मेकअप आजच्या फोटोशूटचा मेकअप बाय काश्मीरा ब्युटी सर्व्हिसेस आणि फोटोग्राफी बाय द मायनस क्रिएशन्स. दिसत नाहीये. ठीक आहे चला या. आणि बाकी तुम्हाला माहितीच आहे फोटोशूट कोणाचं चालू आहे. आमचा फोटोशूट चालू आहे ओम दुर्वा ब्लॉगसाठी. माझा टाकू नका बनियनवर आहे. तू दिसतच नाही सगळे लाईट मध्ये दिसतच नाही. अरे त्याला दे.
बसले बाबांनी या चालू येस चालू केव्हाच झालंय 1 2 3 केव्हाच खिडकीच्या बाहेर जाऊन व्हिडिओ घ्या ना कोणतरी. कसा घेणार फोटो? येतोय व्हिडिओ काय करतायत काय माहिती. काय बोलायचंय काय बोलायचंय केली मी मुवा सांगणार आता पुढे काय करायचे. काय ते मुवा मुआ ए पाटी हो. अरे ती आपली काय असं काय करतो. ही काय ती ही चांगली आहे. माझी आई हरवली. तर मंडळी आता फोटोशूट ऑलमोस्ट झाला असा आणि तुम्ही बघताच की गोडी आपण उभी केली असा आणि त्याच्यावर दुर्वाचे फोटो काढतो. माझे फोटो झाले असत बारक्याचे झाले असत. आता दुपारी 3 वाजले असत आणि आता जेवची तयारी चालली असत ती दाखवते तुमका. तर हैसर जेवची तयारी चालू असा काय काय असा. अरे रे अजून पोहे कोणा पोळ्या आणि भाकऱ्या आणि हे सोलकढी ना सोलकढी आणि हैसर चिकन असा 1 मिनिट. हे चिकन आणि हे काय सुका आणि ओलं चिकन. मामी हे उठला ना जरा ताटं उचला ना. तर मंडळी हे सुकं चिकन आणि हे चिकन रस्सा. काय झणझणीत वास येतोय. तर आज जेवण सासूबाई आणि मामी सासूबाईंनी बनवलं आहे स्पेशली. एकदम जबरदस्त प्लॅन आहे आणि त्याच्यावर हैसर अजून फोटोशूट चालू असा. सगळे आयडिया वापरतात. एकदम रेडी झाली असा आणि ऑल क्रेडिट गोट्स टू काश्मीरा ब्युटी सर्व्हिसेस आणि द मायनस क्रिएशन्स. तर थम्सअप आहे एकदम जबरदस्त मेकअप आणि तयारी झाली असा. तर आता बघा फोटोज तुम्ही बघा आणि नक्की कमेंट करून आमका कळवा की तुमका या फोटोशूट कसा वाटला. मला काय माहिती नाही पण इथे जाळी येते ना. मंडळीचं जेव केव्हा आता सगळे दमले व्हिडिओ घेऊन आता जेव बसले असत. जेवला असं चिकन भाकरी आणि भात खातो. 4 वाजले असत आणि व्हिडिओ शूटिंग खूप चांगली झाली असं म्हणजे फोटोशूट खूप चांगलं झालं असं. शेवटपर्यंत आता जेवूया पोटभर चिकन भाकरी आणि मग भेटूया. चला सगळ्यांका चिकन आवडला असा वाटता. भात याच्यात आहे. बाबू भात दे मला. कसं आलंय का हे बाबू घेतलं शुभ सकाळ मित्रांनो. ही दुसऱ्या दिवशीची सकाळ असा. काल फोटोशूट केलं आणि खूप चांगलं एक्सपिरियन्स होतो फोटो काढण्याचं फोटोशूट घेण्याचं. आता बघूया फोटो कसे येतात अजून बघूचे असतात एडिट करूचे असतात. तर आज मध्ये टाकूचा प्रयत्न असा. तर काल 4 वाजता जेवलो मग झोपलो मग सगळ्यांका नेऊन मुंबईत सोडूचा होता. तर त्यांना नेऊन अट्टाल सेटून नेऊन सोडून दिले आणि येऊक रात्री 10 वाजले. इतके दमलेलो की माका शेवटचं शॉर्टआउट घेता येईल नाही. मी झोपलो आहे. आम्ही झोपलो. आता सकाळी उठलं तर म्हटलं व्हिडिओचं एंड करूचं राहिला. तर यो व्हिडिओ जर तुमका फोटोशूटचं आवडलं असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा आणि फोटोशूटचे गुढीपाडव्याचे व्हिडिओज फोटोज कसे येले आमका नक्की कळवा. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.